तर मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो मी सोमणवे. मित्रांनो, आज दसरा आहे म्हणून आज सुट्टी आम्हाला. मागच्या वेळेला परवाच्या दिवशी हा भात कापलेला म्हणून काल चालू केला खेळायला. तिथं बॉल पण आहे कालचाच, इथं राहिलेला विसरून गेलेलो. आणि आई आहे ना वरती कणसा कापते. आणि तुमच्या याच्यामध्ये कणसाला काय म्हणतात तो सांगा. आणि तुम्हाला लांब उडीची पीच बघायची असली तर चला दाखवता या. तिथून धावत यायचा, ही नोची लाईन रस्सीची, इथून उडी मारायची इथपर्यंत. इतकी वाटलं तुम्हाला मजा असल्यावर तिथपर्यंत मारू शकता. आणि हा बॉल बघा इथं आहे. कुठे गेला इथं आहे. हा बघा, हा बघा कालचा बॉल मारलेला मी. आणि वरची दुसरी दाखवतो तुम्हाला ते. तर मित्रांनो, हा बघा उडीद अजून काढलेला नाही आहे, शेंगा झाल्यात. लाईन दाखव, लाईन हाताची लाईन आहे. तिकडून धाव द्यायचा, इथून उड्या मारायचे ते ना इथपर्यंत. काल इतकी मारली आणि तो घसत गेला बोचा कधी. तो बोचा निशाण घेतला. दाखवू कणिक कसं काढतो इथून चालू. तर मित्रांनो बघा, आता मी उडी मारता कमीच पडेल. आली इतकी आली, इथून मारली इतकी नाही, इथं मारली जराशी. 1 2 3 4 5 मिनिटं झाला. तालुक्याला नंबर आला माझा तालुक्याला. चला बस झाला, 5 मीटर मारली मी. माझा मन मोठा झाला. मित्रांनो हा बघा, इकडं वरी संकेत घरी आहे. मित्रांनो, जिगू जात आहे फुलं आणायला. देव करताय तो. मित्रांनो बघा, आई बाबा काढताय कंस. इथून गेलेला तेजस खालती. हॅलो ढोस घेतलो, आम्हाला लय भेटला. मला तर कधी माहितीच नव्हतं हा ढोपरा दुखायची. काय बाबा लय ढोपरा दुखा. हा बघा जोंधला. हा तो जोंधला तिकडं आहे, तर तिकडं नको वाचला जाऊ. तिकडं इथं धागा तिथं नाही कोंबल्या काय किती. जोंधला हे आम्ही कणसा कापता ना. ही वरी लाल का? ही लाल नवीन आहे डिझाईन तिची. डिझाईन हा वरची तिला पण डिझाईन पाहिजे जरा. ही नवीन हे आहे. ही नवीन फॅशनची आहे. आता भाजपा फॅशन बदलली ना बाबू. तेव्हा ती नवीन माणसं कशाला नवीन होत आहेत, तशी ती नवीन होत चालली. नाचणी पण नवीन. हा टाकला बाबू. हिरवी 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 बसवाय काय करायचं काम. भात कापायचा. हे तेजस सिकान कुठं आहे रे? चिकन गेला सायकलवर. कुठे गेलाय? गेला होतो आवरी फाट्यावर गेले ते पार. मी गेले नाही मोऱ्यांची. हे बघा कणस. कणीस बघा, वरी बघा आमची गावची.
ही आमची नाचणी बघा. ही आम्ही गावची शेती करतोय. इथनं पावसानं आमची वन आतने भिजवलं नाही. तेव्हा कापतोय कणस. काय हे बघा मित्रांनो, सुकत घातलेले आहेत. रात्री पाऊस पडला म्हणून सुकवत आहेत. आता पैशाशिवाय काम नाही. ऊन लागतंय काय? हा लागतंय ऊन. नाही जरा ऊन जातो कणस टाकायला. हे वडू नको, ते दाणं काढशील. आत्या हाताच्या दोंडी आहे थोड्याशा. तुम्ही जाता कुठं आता? जाता कुठे तुम्ही? देवलात. हा रघुबा ते कोट लागे. दाखव फुला, दाखव दाखव, तू फुलं दाखव किती आणलीस. 4 आणले तर दाखव ना तू, दाखव किती टायमाने आलायस. ती 4च काय आणली? सगळी फुला चल तिकडे जाताना. खेळ पप्पाच तिकडे आहेत ना. मला चष्मीस लावलाय रे. बरोबर नाही रे मी. दुसरा येईल. थांब आधी नको घेऊ बाबू. तिकडे बघता इकडे कणाच कापता. हो हो बस पहिले घेतले असेल तर ते खलास करून टाक. खलास मग कशी जाते रे बाबू. एवढं खुलं बस. त्या डोचका बांधते आता नको ठेवा बाबू. भात कापताना काय केलं नव्हती. हो लावता ना काढलं फोटो काय येत आहे. कोणी एसटी आली? गाडी फिरून आली वाटते. सिकान बघा सायकल चालवत आहे. मित्रांनो हे बघा, हे मोठे मोठे दिसत आहेत ना, जोंधले आहेत. आतमध्ये दिसाल. हे बघा केवढे मोठे आहेत. आतमध्ये दिसाल. होय हा आतमध्ये शाप दिसल. आतमध्ये नको, अजून नाचणी पडले, पाय पडेल. अरे इथं नाही, इथं. तू बोलतेस मग आता. बघा इकडं काढतायत. सोमपाल आला.
आई भात कापून झाला सगळा. तर मित्रांनो आता व्हिडिओ संपवतो. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर सर बाय बाय. नवीन व्हिडिओमध्ये टाटा तर टाटा बाय बाय. बाय बाय टाटा नवीन व्हिडिओमध्ये भेटू आता रिटर्न. बाय बाय. बाय बाय टाटा सी सी यू.